मालवणी तडका। आज मी तुम्हाला दाखवणार आहे सिंपल आणि साधा व्हेज पुलाव। आपल्या व्हेज पुलावसाठी लागणारं साहित्य असं आहे, मी 1 कप बासमती तांदूळ घेतलेत, अर्धी वाटी मिक्स भाज्या आहेत, त्याच्यामध्ये मी गाजर घेतले, फरसबी घेतले आणि मटार घेतले, अर्धी वाटी फ्लॉवर आहे, 1 टेबलस्पून आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आहे, थोडे काजू आहेत आणि अख्खा गरम मसाला आहे। त्याच्यामध्ये मी 4 लवंगा घेतले, 7-8 काळी मिरी आहे, 2 काड्या दालचिनीचे आहेत, 1 मोठी मसाला वेलची आहे आणि 2 पाकळ्या चक्री फुलाच्या घेतलेत। आपण हे तांदूळ घेतले ते आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहे। आता हे आपले तांदूळ 1 कप भिजून रेडी आहेत आणि हे मी तांदळाच्या 5 पट पाणी उकळायला ठेवलंय, ते मी याच्यामध्ये टाकणार आहे। आपण आता पुलाव राईस बनवून घेणार आहे। तांदूळ शिजत टाकलेत, आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकते। इथे आपला पुलाव राईस रेडी होतोय, तोपर्यंत मी पुलावसाठी भाज्या बनवते आणि त्यासाठी मी 2 टेबलस्पून तेल टाकते इथे। आता हे पॅन मध्ये आपलं तेल गरम झालंय, आता मी अख्खा गरम मसाला टाकते। त्यानंतर काजू टाकणार आहे, त्याच्यानंतर 2 टीस्पून आलं लसूण मिरची पेस्ट टाकते आणि आता भाज्या टाकणार। ह्या मी तेलात परतवून घेणार आहे। भाज्यांमध्ये मी आता अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, कारण आपण ऑलरेडी भातामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे आम्ही आता वाफेवरती शिजत ठेवणार आहे। आता हा आपला 90% भात शिजून रेडी झालाय। आता तुम्ही गाळून घेणार आहे, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण काढून घेणार आहे। हा पुलाव राईस आपला रेडी झालाय, हा छान असा मोकळा झालाय शिजून। हा पुलाव राईस आपल्या भाज्या पुलावच्या शिजून रेडी झाल्यात। आता शिजलेला राईस मी त्याच्यामध्ये मिक्स करून 1 ते 2 मिनिटं चांगला परतून घेणार आहे। हा राईस आपण हलक्या हाताने परतून घेणार आहे, कारण हा राईस मोडला नाही पाहिजे। आपला राईस रेडी आहे, आपला राईस खूप छान झालाय। आता तुम्ही प्लेट मध्ये काढून घेते। आपला पुलाव राईस रेडी आहे। तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि शेअर करा।